तर सुरू करूया आपण आपल्या लाईव्ह सेशनला. आजच्या सेशनमध्ये आपण क्लास 9th मॅथ्स पार्ट 2 त्याच्यामधला शेवटचा जो टॉपिक आहे सरफेस एरिया अँड व्हॉल्यूम, तर त्याच्यामधला जो कोन हा पॉईंट आहे तर त्यावर आधारित काही एक्झाम्पल्स फ्रॉम द प्रॅक्टिस सेट 9.2 तर ती आजच्या या लाईव्ह सेशनमध्ये आपण सोडूया. सो कोन इज a three-dimensional diagram which has certain variables, which has a radius of a base, which has a perpendicular height, slant height. तर त्याच्यावर अवलंबून त्याच्यावर आधारित काही एक्झाम्पल्स असतात. सपोज इफ वी हॅव टू फाइंड द कर्ड सरफेस एरिया और द टोटल सरफेस एरिया और द व्हॉल्यूम, तर हे सगळे प्रॉब्लेम्स प्रॅक्टिस सेट 9.2 मध्ये दिलेत, ते आपण या आजच्या सेशनमध्ये सोडूया. सो स्टार्ट विथ द फर्स्ट क्वेश्चन. The first question is, the perpendicular height of a cone is 12 centimeter and its slant height is 13 centimeter. Find the radius of base of a cone. So this is the cone which has a circular base. So as it has a circular base, याचा हा base circular असल्यामुळे ह्याला radius असणार आहे. So let us consider R as radius. From the vertex of a cone, if we draw a perpendicular on the circular base, it would be the perpendicular height. Suppose if we have another one, so suppose if we draw a perpendicular from vertex of a cone to the circular base, it is the perpendicular height which is denoted by letter H, and this is the slant height. ही जी तिरकस उंची आहे याला slant height असं म्हटलं जातं. आता ह्याच्यामध्ये परपेंडिक्युलर हाईट म्हणजे h दिलेला आहे, स्लॅन्ट हाईट म्हणजे l दिलेला आहे, आणि त्याच्यावरून काढायचं आपल्याला रेडियस. सो देयर इज अ रिलेशन बिटवीन द परपेंडिक्युलर हाईट, द स्लॅन्ट हाईट अँड द रेडियस. सो वी हॅव बाय 13, सो 13 स्क्वेअर इज इक्वल टू h, दॅट इज द परपेंडिक्युलर हाईट विच इज गिवन टू बी 12. त्यामुळे h च्या ठिकाणी 12 आपण रिप्लेस करूया, अँड दॅट स्क्वेअर प्लस r स्क्वेअर. सो 13 स्क्वेअर इट्स 169 is equal to 12 square is 144 plus r square. So 169 plus 144 coming to the left hand side, it would be minus 144, that is equal to r square. So 169 minus 144, that's 25, is equal to r square. If we take square root on both the sides, we get the value of r. So square root of 25 is 5 is equal to r. That means for this question the radius is equal to 5 centimeter. So this is the answer of the question. So here we have used the relation between the slant height, perpendicular height and the radius. तर हे एक रिलेशन आहे ज्याचा आपल्याला काही एक्झाम्पल्स मध्ये सरफेस एरिया काढायचा असेल किंवा टोटल सरफेस एरिया काढायचा असेल किंवा व्हॉल्यूम काढायचं असेल तरी सुद्धा हे रिलेशन वापरावं लागतं. म्हणजे समजा ह्या तीन व्हेरिएबल्स पैकी L, H आणि R त्यापैकी कुठलेही दोन दिले असतील तर त्यावरून तिसरा काढता येतो. सो वी हॅव टू यूज दॅट रिलेशन. पुढचा क्वेश्चन बघू. Find the volume of a cone if its total surface area is 7128 square centimeter and the radius of base is 28 centimeter. Now for this cone, जे आपल्याला दिलेलं आहे ते व्हेरिएबल्स पहिल्यांदा लिहून घ्या. So radius of base is given. So for a cone, the radius which is denoted by letter R, it is given to be 28 centimeter. Then we are given the total surface area. So we have to use the formula for total surface area. So we have the formula for the total surface area of a cone, and that is equal to, formula is pi r into bracket L plus R. So this is the formula for total surface area of a cone. आता ही टोटल सरफेस एरिया आपल्याला दिलेला आहे 7128. सो ऑन द लेफ्ट हँड साइड वी हॅव 7128 is equal to this one. So to the next step, 7128 is equal to pi. Here the value of pi is given to be 22/7. आता क्वेश्चन मध्ये पाय ची जी व्हॅल्यू आपल्याला दिलेली असते, क्वेश्चन संपल्यानंतर ब्रॅकेट मध्ये दिलेली असते तीच व्हॅल्यू घ्यायची. इथं पाय ची व्हॅल्यू 22/7 दिलेली आहे तर इथं पाय ची व्हॅल्यू 22/7 च घ्यायची. जर ती 3.14 दिली असेल तर ती 3.14 घ्यायची. सो हियर द व्हॅल्यू ऑफ पाय इज टेकन टू बी 22/7 into r. R, that is the radius.
it is 28 into bracket L plus R. L is a slant height which is not given, त्यामुळे L तसंच ठेवूया, plus R again is 28. आता हे सिम्प्लिफाय करूया. 7128 into, जर 22/7 ह्या बाजूला घेतलं तर त्याचा रेसिप्रोकल होईल 7/22 into हे 28 सुद्धा या बाजूला घेतलं तर त्याचा रेसिप्रोकल होईल 1/28 इज इक्वल टू, हा जो ब्रॅकेट आहे L plus 28 हा राईट हँड साईडला ॲज इट इज. आता इथं भाग कशाचा जाईल बघूया आपण. 11 पहिल्यांदा भाग जाईल, 11 2 22, इथं सुद्धा भाग जाईल 11 66, पुन्हा 4चा भाग जाईल 11 44, पुन्हा 8चा भाग जाईल. पुन्हा इथं 2 भाग घालूया, 2 के 2, 2 3 6, 2 2 4 आणि 2 4 8, 324 राहील. मग आता इथं शिल्लक राहील 324 into 7 into 1/28 is equal to L plus 28. मग इथं 7 न भाग जाईल, 7 चौक 28, पुन्हा 4 ने इथं भाग जाईल, 4 1 4, 4 8 32, 4 1 4. So it should be 81 is equal to L plus 28. मग 28 पुन्हा लेफ्ट हँड साईडला घेऊया, it would become minus 81 minus 28 is equal to L. So 81 minus 28, that's 53 is equal to L. It is L is equal to 53 सेंटीमीटर. आता प्रश्न असा येईल मनामध्ये की आपल्याला तर सांगितले व्हॉल्यूम ऑफ अ कोन काढायला, आपण L ची व्हॅल्यू का काढली. तर आपल्याला व्हॉल्यूम काढायला फॉर्म्युला आपण घेतो कोनसाठी 1/3 पाय r स्क्वेअर h. तर याच्यामध्ये r म्हणजे रेडियस आहे आपल्याकडे, पण h म्हणजे परपेंडिक्युलर हाईट नाही. मग ती परपेंडिक्युलर हाईट काढण्यासाठी पहिल्यांदा आपण स्लॅन्ट हाईट काढली आणि मग त्याचा उपयोग ह्या फॉर्म्युलामध्ये आपण करणार आहे. तर त्याच्यासाठी पहिल्यांदा आपण L काढून घेतलं, कारण आपल्याला हा टोटल सरफेस एरिया दिला होता, त्याच्यामध्ये फक्त L ही व्हॅल्यू मिसिंग होती, त्याच्यावरून L ची व्हॅल्यू काढली. आता L वरून आपण स्क्वेअर, मग 53 चा जर स्क्वेअर केला इट इज 2809 इज इक्वल टू h स्क्वेअर प्लस स्क्वेअर ऑफ 28 is 784. So 2809, if you take 784 to this side, it will be minus 784 is equal to h square. So 2809 minus 784, it is 2025, that is equal to h square. आपल्याला h पाहिजे, त्यामुळे दोन्ही बाजूचा स्क्वेअर रूट घेऊया. स्क्वेअर रूट ऑफ 2025 is 45, that is equal to h. It means h is equal to 45 centimeter. Now we have the perpendicular height. आणि आता आपण याचा व्हॉल्यूम काढू शकतो, व्हॉल्यूम ऑफ अ कोन. सो वी हॅव द फॉर्म्युला फॉर व्हॉल्यूम ऑफ अ कोन, इट इज 1/3 into पाय r square h. आता या फॉर्म्युलेमधले सगळे व्हेरिएबल्स आपल्याकडे आहेत. 1/3 as it is into व्हॅल्यू ऑफ पाय वी शुड टेक 22/7 into r स्क्वेअर म्हणजे रेडियस स्क्वेअर, रेडियस 28 आहे. मग तो 28 चा स्क्वेअर करण्याऐवजी आपण असं लिहूया 28 into 28 into h आपण आत्ताच काढलेले आहे 45. मग इथं भाग जाईल 7 न, 7 1 7, 7 चौक 28 चा भाग जाईल, 3 न भाग जाईल, 3 1 3, 45 ला भाग आला तर 15 चा भाग जाईल. म्हणजे इथं शिल्लक राहील 22 into 4 88 into 28 into 15. या सगळ्यांचा गुणाकार म्हणजे आपल्याला मिळणार आहे व्हॉल्यूम. So if we multiply 88 into 28 into 15, we get 36,960. So as it is a volume, its unit must be centimeter cube or cubic centimeter. So this is the volume of cube asked in this question. तर अशा पद्धतीने आपण व्हॉल्यूम काढू शकतो. तर हा व्हॉल्यूमचा फॉर्म्युला वापरण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला h काढायचं होतं आणि h तर आपल्याला क्वेश्चन मध्ये दिला नव्हता. मग आपण h, l आणि r यांच्यातलं रिलेशन वापरून पहिल्यांदा l काढलं, नंतर h काढलं आणि मग शेवटी फायनली तो फॉर्म्युला वापरला. पुढचा आणखी एक क्वेश्चन बघूया. कर्ड सरफेस एरिया of a cone is 251.2 centimeter square and radius of its base is 8 centimeter. Find its slant height and perpendicular height. This time value of pi is given to be 3.14. आता इथं सुद्धा हा कोन दिलाय, याची रेडियस सपोज इट इज r, this is the perpendicular height denoted by h, this is the slant height l, and we have to find the
slant height for this question, and in this question curved surface area is given. So as the curved surface area is given, we have to use the formula for curved surface area. So formula for curved surface area of a cone, so it's a very basic formula, pi into r into L. Now this curved surface area is given to be 251.2, that is equal to, this time value of pi we should take 3.14. pi ची व्हॅल्यू आता 3.14 दिली, त्यामुळे 3.14 घेऊया, into रेडियस दिलेले, रेडियस ऑफ बेस इज 8, that is 8 into L, that is the slant height. Slant height आपल्याला काढायचे ते L तसंच ठेवूया. आता 251.2 into 3.14 जर ह्या बाजूला घेतले तर ते डिनॉमिनेटरला जाईल, सो इट शुड बी 1 divided by 3.14 into 8 सुद्धा या बाजूला घेतले तर डिनॉमिनेटरला जाईल, 1 divided by 8 is equal to, आणि राईट हँड साइडला शिल्लक राहील फक्त L. आता हे आपण सिम्प्लिफाय करूया. त्याच्यासाठी हा डिनॉमिनेटर मधले जो डेसिमल नंतरचे डिजिट्स आहेत किंवा डेसिमल आपल्याला घालवायचं आहे, मग त्यासाठी काय करायचं, तर न्यूमरेटर मध्ये डेसिमल नंतर एक डिजिट आहे आणि डिनॉमिनेटर मध्ये 2 डिजिट्स आहेत. मग डिनॉमिनेटर मधले जर आपल्याला डेसिमल घालवायचं असेल तर 314 होईल, म्हणजे आपण डेसिमल 2 डिजिट पुढे ढकलला. मग न्यूमरेटर मध्ये सुद्धा तसंच करावं लागेल. 251 हा जो डिजिट आहे किंवा डेसिमल आहे तो 2 डिजिट पुढे सरकवायचा, मग त्याच्या पुढे 2 घेऊया म्हणजे एकच डिजिट पुढे जाईल, आणखी एक डिजिट घालवायचं म्हणून इथे लिहायचं 0 आणि मग त्याच्यानंतर डेसिमल, आणि त्यानंतर तो डेसिमल लिहिला नाही तरी सुद्धा चालू शकतो, into 1 divided by 8 is equal to L. आता यानं भाग घालूया आपण. 314 यानं जर आपण भाग घालवला तर इथं 314 into 8 2512 मिळेल आणि हा 0, म्हणजे इथं 80 चा भाग जाईल, सो 80 into 1 divided by 8 is equal to L. पुन्हा एकदा 8 ने इथं भाग जाईल, 8 1 8, 8 10 80, so 10 into 1 that's 10 is equal to L, that is L is equal to 10 centimeter, that is the slant height of this cone. आता इथं आपल्याला स्क्वेअर मीटरचा रेट दिलेला आहे, म्हणजे हे जे आपल्याला काय बनवायचं आहे कोन, त्याचा रेट आहे 10 रुपीज पर स्क्वेअर मीटर. म्हणजे आपल्याला इथं तो जो कोन बनवायचा आहे तो टोटल सरफेस एरिया त्याचा काढावा लागेल. मग त्या टोटल सरफेस एरियासाठी हा सर्क्युलर बेस आहे, त्याची रेडियस समजा r आपण घेतली, दिस इज द परपेंडिक्युलर हाईट h अँड द स्लॅन्ट हाईट. तर याच्यामध्ये आपल्याला काय बनवायचं आहे, अ क्लोज्ड कोन. क्लोज्ड कोन म्हणजे फक्त कर्ड सरफेस एरिया आपल्याला घेऊन चालणार नाही, तर टोटल सरफेस एरिया. टोटल सरफेस एरिया म्हणजे काय, हा बाजूचा कर्ड सरफेस एरिया प्लस द एरिया ऑफ सर्क्युलर बेस. त्यामुळे आपल्याला इथे टोटल सरफेस एरिया याचा काढावा लागेल. मग त्याच्यासाठी किती शीट लागेल ते आपण नंतर काढू शकतो किंवा त्याचा खर्च काढू शकतो. सो हिअर वी हॅव टू यूज द फॉर्म्युला फॉर टोटल सरफेस एरिया ऑफ अ कोन. सो फॉर्म्युला फॉर टोटल सरफेस एरिया ऑफ अ कोन वी हॅव टू यूज. इथे आपल्याला हे लक्षात आलं पाहिजे की फॉर्म्युला नेमका कोणता वापरायचा, टोटल सरफेस एरियाचा वापरायचा की कर्ड सरफेस एरियाचा वापरायचा. आता इथे आपल्याला एक क्लोज्ड शीट, क्लोज्ड टीन बनवायचा आहे जो कोनिकल शेपचा आहे, तर त्याच्यामुळे आपल्याला टोटल सरफेस एरिया याचा फॉर्म्युला वापरायचा आहे. सो द फॉर्म्युला इज पाय r इंटू ब्रॅकेट L प्लस r. आता याच्यामध्ये व्हॅल्यूज आपण ठेवूया. तर इथं ह्या क्वेश्चन मध्ये व्हॅल्यू ऑफ पाय इज नॉट गिवन, मग आता इथं आपण कोणतीही घेऊ शकतो. सो इफ वी टेक व्हॅल्यू ऑफ पाय टू बी 22/7 इंटू रेडियस इज गिवन टू बी 6 into L plus R. L म्हणजे slant height which is given to be 8. So 8 plus R, that is the radius is 6. That is equal to 22/7 into 6 into 8 plus 6, that 14. आता इथं 7 ने भाग घालूया, 7 1 7, 7 2 14. So 22 into 6 into 2, it would be 264. आणि हे आपण एरिया काढतोय, सो टोटल सरफेस एरिया, सो इट शुड बी सेंटीमीटर स्क्वेअर, और इट इज ऑल्सो इट्स नॉट सेंटीमीटर, सॉरी इट्स मीटर स्क्वेअर, कारण त्याची साईड आपल्याला मीटर मध्ये दिली आहे. सो इट इज 264 मीटर स्क्वेअर, और इट इज ऑल्सो कॉल्ड एज स्क्वेअर मीटर. दोन्हीचा अर्थ एकच आहे. तर हा एवढा एरिया आहे. तर एवढा एरिया कव्हर करण्यासाठी आपल्याला ती शीट लागणार आहे, 3 शीट लागणार आहे. मग त्याचा खर्च विचारला आहे. So to find the total cost
फॉर दिस वन एका स्क्वेअर मीटरचा जो खर्च आहे तो ₹10 आहे. तर असे स्क्वेअर मीटर किती आहेत तर 264. मग टोटल खर्च काढायला आपल्याला या 264 ला 10 न मल्टिप्लाय करावं लागेल. सो टोटल कॉस्ट वुड बी ₹264 into 10. So that is equal to 264 into 10, that is 2640 rupees. So that is the total cost for this one. तर अशा पद्धतीने तो एक क्लोज्ड 3 शीट तयार करायला एवढा खर्च येईल. ओके, पुढचा क्वेश्चन बघूया आपण. The surface area of cone is again given 188.4 square centimeter and its slant height is 10 centimeter. Find its perpendicular height, and this time also value of pi is given to be 3.40. तर इथे सुद्धा हा सर्क्युलर बेस आहे, रेडियस r घेऊया, त्याची परपेंडिक्युलर हाईट आपण घेऊया h and slant height is l. तर ह्याच्यामध्ये आपल्याला सरफेस एरिया ऑफ अ कोन दिलाय. मग सरफेस एरिया ऑफ अ कोन असा इथं उल्लेख केलाय. मग इथं आपण टोटल सरफेस एरिया घ्यायचा नाही, कारण टोटल सरफेस एरिया असतं तर तसा उल्लेख आपल्याला दिला असता क्वेश्चन मध्ये. टोटल सरफेस एरिया ऑफ अ कोन आपल्याला फक्त सरफेस एरिया दिलाय, त्यामुळे इथं आपण कर्ड सरफेस एरिया हा फॉर्म्युला वापरायचा. सो द कर्ड सरफेस एरिया ऑफ अ कोन, त्याच्यासाठी फॉर्म्युला आहे पाय आर एल. मग हा सरफेस एरिया दिलाय आपल्याला 188.4, तो त्याच्या खाली लिहूया, इज इक्वल टू व्हॅल्यू ऑफ पाय 3.14 घ्यायला सांगितले, त्यामुळे इथं पायची व्हॅल्यू 3.14 घेऊया, इंटू आर. रेडियस इज नॉट गिवन, सो वी शुड हॅव आर ॲज इट इज, इंटू स्लॅन्ट हाईट इट्स गिवन टू बी 10, सो इंटू 10. आता 3.14 इंटू 10 ह्या बाजूला घेऊया, 188.4 आणि 3.14 आणि 10 न्यूमरेटरला ह्या बाजूला घेतल्यानंतर ते डिनॉमिनेटरला जातील. सो इट शुड बी 3, त्यामुळे न्यूमरेटरमध्ये संख्या होईल 1884 डिवायडेड बाय, डिनॉमिनेटरमध्ये सुद्धा डेसिमल एक डिजिट जर पुढे घेतलं तर आपल्याला मिळेल 314 इज इक्वल टू आर. आता इथे डिरेक्टली आपण भाग करू शकतो. 314 ला जर आपण 6 न मल्टिप्लाय केलं तर आपल्याला 1884 मिळेल, त्यामुळे इथं 6चा भाग जाईल. सो 6 इज इक्वल टू आर, दॅट इज आर इज इक्वल टू 6 सेंटीमीटर. ही रेडियस मिळाली आपल्याला, पण क्वेश्चनमध्ये रेडियस विचारले नाही, क्वेश्चनमध्ये विचारले आपल्याला परपेंडिक्युलर हाईट. सो अगेन वी हॅव द रेडियस, वी हॅव द स्लॅन्ट हाईट. सो वी हॅव टू यूज द रिलेशन बिटवीन स्लॅन्ट हाईट, परपेंडिक्युलर हाईट अँड द रेडियस, अँड द रिलेशन इज एल स्क्वेअर इज इक्वल टू h square plus r square. So L is given to be 10. So 10 square is equal to h, that is perpendicular height, we have to find h square, plus r square. R, that's the radius, we have just found to be 6. So r square is 6 square. The 10 square 100 will is equal to h square plus 6 square is 36. 36 जर या बाजूला घेतले तर मायनस होतील. So 100 minus 36 is equal to h square. 100 minus 36, that's 64, is equal to h square. And we have to find the value of h. So we should take square root on both the sides. So square root of 64 is 8, is equal to h. That is h is equal to 8 centimeter. And h is nothing but the perpendicular height. h म्हणजेच perpendicular height जी आपल्याला दिलेली आहे, जे आपण आता कॅल्क्युलेट केली, h इज इक्वल टू 8 सेंटीमीटर. ओके, गुड. तर हा एक प्रॉब्लेम झाला ज्याच्यामध्ये आपल्याला सरफेस एरिया दिला होता आणि त्याच्यावरून आपण परपेंडिक्युलर हाईट काढली. पुढचा एक क्वेश्चन बघूया. हिअर ऑल्सो कर्ड सरफेस एरिया इज गिवन. सो द कर्ड सरफेस एरिया ऑफ अ कोन इज 2200 square centimeter and its slant height is 50 centimeter. Find the total surface area of a cone. This time value of pi is given to be 22/7. तर आता पुन्हा एकदा फॉर कोन आपल्याला दिले काय काय, तर सर्वात आधी कर्ड सरफेस एरिया दिलाय, म्हणजे आपल्याला कर्ड सरफेस एरियाचाच फॉर्म्युला वापरायचा आहे. सो फॉर दिस कोन द फॉर्म्युला फॉर कर्ड सरफेस एरिया इज इक्वल टू पाय आर एल, हा आपल्याला वापरावा लागेल.
हा कर्ड सरफेस एरिया दिलाय तो आपण त्याच्या खाली सबस्टिट्यूट करूया. 2200 इज इक्वल टू व्हॅल्यू ऑफ पाय इज 22/7 तिथे सबस्टिट्यूट करूया into radius. Radius is not given, we have to find radius, so r as it is into the slant height, it is given to be 50. slant height 50 घेऊया. आता हे आपण सॉल्व करू. 2200 into 22/7 जर ह्या बाजूला घेतले तर 7/22 होईल into 50 जर ह्या बाजूला घेतले तर 1/50 होईल इज इक्वल टू r. आता इथं भाग घालूया आपण. 22 न भाग जाईल 22 एक्के 22 वर 2 शून्य. पुन्हा 50 न भाग जाईल 50 एक्के 50 50 दुणे 100. मग न्यूमरेटर मध्ये शिल्लक राहील 7 into 2 that's 14 is equal to r, that is r is equal to 14 सेंटीमीटर. ही आपल्याला मिळाली रेडियस. पण प्रश्नामध्ये आपल्याला रेडियस काढायचं नाही, आपल्याला काढायचं टोटल सरफेस एरिया. सो द फॉर्म्युला फॉर टोटल सरफेस एरिया we have to use. So total surface area of a cone is equal to pi r into bracket L plus r. आता या क्वेश्चन मध्ये आपल्याला या फॉर्म्युला मध्ये r ची व्हॅल्यू म्हणजे रेडियस पाहिजे होती जी या क्वेश्चन मध्ये दिली नव्हती, म्हणून या कर्ड सरफेस एरिया जो दिलेला होता त्याच्यावरून आपण रेडियस पहिल्यांदा काढून घेतली. आता ही रेडियस ची व्हॅल्यू जी मिळाली आपल्याला 14 ती या फॉर्म्युला मध्ये आपण सबस्टिट्यूट करूया. सो व्हॅल्यू ऑफ पाय इज गिवन अगेन 22/7 into radius is 14 just to have found into bracket L plus r. L म्हणजे slant height which is given to be 50 plus r 14 इथे सबस्टिट्यूट करूया. इथे 7 न भाग जाईल 7 दुणे 14. सो 22 into 2 that's 44 into ब्रॅकेट मध्ये 50 plus 14 आहे इट्स 64. या दोन्हीचा जर गुणाकार केला तर तो येईल 2816 आणि हा एरिया आहे. सो युनिट शुड बी सेंटीमीटर स्क्वेअर और स्क्वेअर सेंटीमीटर. सो दिस इज द टोटल सरफेस एरिया 2816 सेंटीमीटर स्क्वेअर फॉर दिस कोन. तर अशा पद्धतीने आपण त्याचा टोटल सरफेस एरिया काढू शकतो. आणखी क्वेश्चन बघूया. देर आर 25 persons इन अ टेंट विच इज अ कोनिकल इन शेप. म्हणजे एक कोनिकल शेपचा टेंट आहे ज्याच्यामध्ये 25 लोक बसू शकतात. 25 लोक आहेत. एव्हरी पर्सन नीड्स अन एरिया ऑफ 4 स्क्वेअर मीटर. एका व्यक्तीला 4 स्क्वेअर मीटर इतका एरिया लागतो ऑफ द ग्राउंड इनसाइड द टेंट. इफ हाईट ऑफ द टेंट इज 18 मीटर फाइंड द व्हॉल्यूम ऑफ द टेंट. आता हा टेंट आहे समजा, त्याच्यामध्ये 25 लोक आहेत. तर ह्याचा सर्क्युलर जो बेस आहे हा कोनिकल शेप असल्यामुळे याचा बेस जो आहे सर्क्युलर असणार आहे आणि त्याची हाईट दिलेली आहे. मग त्याची हाईट दिली याचा अर्थ ती परपेंडिक्युलर हाईटच असणार आहे. जोपर्यंत आपल्याला स्लॅन्ट हाईट असा उल्लेख देत नाही तोपर्यंत ती परपेंडिक्युलर हाईटच आपण गृहीत धरायची. सो एच इज गिवन टू बी 18. एच दिलेली आपल्याला. रेडियस काय ते माहिती नाही आणि त्याच्यावरून आपल्याला त्याचं व्हॉल्यूम काढायचं आहे. सो इफ वी हॅव द फॉर्म्युला फॉर व्हॉल्यूम ऑफ अ कोन. आता आपल्याला माहिती आहे की कोनचा जो व्हॉल्यूम आहे तर त्याच डायमेन्शनची म्हणजे सेम रेडिया आणि सेम हाईट घेऊन जर एखादा सिलेंडर घेतला तर त्या सिलेंडरचा जेवढा काही व्हॉल्यूम असेल त्याच्या 1/3 व्हॉल्यूम हा कोनचा असतो. मग सिलेंडरचा जो व्हॉल्यूम आहे त्याचा फॉर्म्युला माहिती आहे आपल्याला पाय r स्क्वेअर इंटू एच आणि याच्या 1/3 म्हणजे त्याला 1/3 ने मल्टिप्लाय करायचं. तर असं रिलेटिव्हली लक्षात ठेवा म्हणजे फॉर्म्युले विसरणार नाहीत. म्हणजे पाय r स्क्वेअर एच हा फॉर्म्युला आहे व्हॉल्यूम ऑफ सिलेंडरसाठी. तेच त्याला जर 1/3 ने मल्टिप्लाय केलं तर आपल्याला मिळणार आहे फॉर्म्युला फॉर व्हॉल्यूम ऑफ कोन. आता याच्यामध्ये काय काय लागणार आहे तर आपण व्हॉल्यूम काढू शकतो असा विचार करायचा. त्याच्यामध्ये आपल्याला लागणार आहे r आणि h. पायची व्हॅल्यू आपण घेऊ शकतो. म्हणजे इथे रेडियस दिली पाहिजे आणि हाईट दिली पाहिजे. म्हणजे h परपेंडिक्युलर हाईट दिली पाहिजे जी दिलेली आहे 18. पण रेडियस आपल्याकडे नाही. मग रेडियस एकतर काढावी लागेल किंवा ह्या क्वेश्चन मध्ये h आहे आपल्याकडे. स्लॅन्ट हाईट जरी दिली असती l तर l आणि h वरून आपण r काढू शकलो असतो. पण स्लॅन्ट हाईट पण दिलेली नाही. मग आता हा प्रश्न सोडवायचा कसा म्हणजे r रेडियस काढायची कशी. तर या क्वेश्चन मध्ये एक थोडंसं ट्विस्ट आहे किंवा एक माहिती आपल्याला अशी दिलेली आहे ज्याचा उपयोग करून आपल्याला रेडियस कदाचित लागणार पण नाही याच्यामध्ये. इथं काय दिले देर आर 25 पर्सन्स इन अ टेंट आणि प्रत्येक पर्सनला जागा किती लागते तर 4 स्क्वेअर मीटर. याचा अर्थ हा जो सर्क्युलर बेस आहे त्याचा एरिया म्हणजेच ह्या 25
व्यक्तींना लागणारा एकूण एरिया. मग तो एरिया किती काढायचा, तर तो एरिया ऑफ अ बेस असणार आहे. सो एरिया ऑफ अ बेस तो किती असणार आहे, तर 25 व्यक्ती आहेत आणि प्रत्येकाला जागा लागणार आहे 4 स्क्वेअर मीटर. मग टोटल जागा किती लागेल हे काढायला काय करायचं, तर ह्या 25 ला 4 न मल्टिप्लाय करायचं. सो 25 into 4 दॅट्स 100 आणि हा एरिया असल्यामुळं सेंटीमीटर स्क्वेअर. आता खरा एक इथं आपण ट्विस्ट वापरायचं की एरिया ऑफ अ बेस, कोणचा कोणताही जर कोन आपण घेतला तर त्याचा जो बेस असतो तो सर्क्युलर असतो, म्हणजे सर्कल असतो आणि त्याचा एरिया आपण इथं काढला 100. अँड वी हॅव द फॉर्म्युला फॉर एरिया ऑफ अ सर्कल, इट इज पाय आर स्क्वेअर. मग इथं एरिया ऑफ अ बेस त्याच्या ठिकाणी लिहायचं पाय आर स्क्वेअर. तर पाय आर स्क्वेअरची किंमत आपल्याला 100 मिळाली. आता ही किंमत या फॉर्म्युलेमध्ये डिरेक्टली आपण तशीच ठेवू शकतो, कारण 1/3 इंटू इथं आपल्याला दिसेल पाय आर स्क्वेअर. तर ह्या ठिकाणीच ही किंमत आपण डिरेक्टली ठेवायची, म्हणजे आपल्याला रेडियस काढण्याची गरजच नाही. म्हणजे पाय आर स्क्वेअर त्याच्या ठिकाणी लिहूया 100 इंटू एच. आता एच आहे आपल्याकडे, हाईट ऑफ टेंट एच इज गिवन टू बी 18. तर इथं आपण 18 लिहूया. आता 3 भाग घालू याला डिरेक्टली, 3 1 3 3 6 18. सो इन द न्यूमरेटर वी हॅव 100 into 6 that is 600. आणि हा व्हॉल्यूम आहे आता, त्यामुळे लक्षात ठेवा की ह्याचा जो ह्याचं युनिट जे असणार आहे ते असणार आहे मीटर क्यूब. कारण इथं जी साईड आपल्याला दिलेली आहे किंवा हाईट दिलेली आहे ती मीटरमध्ये दिलेली आहे, त्यामुळे व्हॉल्यूम त्याचा मीटर क्यूब असणार आहे किंवा त्याला आपण क्युबिक मीटर असे म्हणू शकतो. सो दिस इज द व्हॉल्यूम ऑफ द कोन गिवन. तर अशा पद्धतीनं काही वेळेला डिरेक्टली आपण ते उदाहरण सोडवू शकतो. प्रत्येक वेळेला रेडियस काढावीच लागते असं नाही, कारण ह्या क्वेश्चनमध्ये रेडियस काढण्यासाठी आपल्याला स्लॅन्ट हाईट आणि परपेंडिक्युलर हाईट दोन्ही देणं आवश्यक होतं, ज्यापैकी फक्त एकच दिली होती. त्यामुळे आपण डिरेक्टली जो एरिया आहे त्याच्याच ठिकाणी सबस्टिट्यूशन केलं. तर हा थोडासा वेगळा प्रॉब्लेम आहे. तर पुढचा प्रॉब्लेम बघू. हा सुद्धा क्वेश्चन आहे तो ऍप्लिकेशन बेस्ड आहे. क्वेश्चन असा आहे, इन अ फील्ड ड्राय फॉडर फॉर अ कॅटल इज हिप्ड इन अ कोनिकल शेप. The height of a cone is 2.1 meter and the diameter of base is 7.2 meter. Find the volume of fodder. If it is to be covered by a polythene in rainy season, then how much minimum polythene sheet is needed? दोन व्हॅल्यूज दिलेत. पायची व्हॅल्यू दिली 22/7 आणि स्क्वेअर रूट ऑफ 17.37 इज इक्वल टू 4.70. तर कदाचित ही व्हॅल्यू आपल्याला उदाहरण सोडवताना लागणार असेल म्हणून आपल्याला ही दिली असेल. तर ह्या क्वेश्चनचा अर्थ पहिल्यांदा आपल्याला समजून घ्यायचा की एक कोनिकल शेपचा फॉडर आहे, तर त्याची हाईट दिलेली आहे 2.1. हाईट म्हणजेच त्याची परपेंडिक्युलर हाईट दिलेली आहे. त्याचा डायमीटर दिलाय 7.2 आणि त्याच्यावरून आपल्याला प्रश्न असा विचारला आहे, फाइंड द व्हॉल्यूम ऑफ अ फॉडर. पहिल्यांदा आपल्याला व्हॉल्यूम काढायचं त्याचा, आपल्याकडे फॉर्म्युला आहे त्याचा. आणि जर ते इफ इट इज टू बी कव्हर्ड, म्हणजे त्याला जर पॉलिथिननं कव्हर करायचं असेल तर आपल्याला किती पॉलिथिन लागेल असा प्रश्न आहे. आता इथं कव्हर करायचा याचा अर्थ दोन आपल्या समोर ऑप्शन आहेत, एक तर टोटल सरफेस एरिया किंवा कर्ड सरफेस एरिया. आपल्याला हे लक्षात आलं पाहिजे की आपल्याला कोणता एरिया इथे काढायचा आहे, टोटल सरफेस एरिया काढायचा आहे की कर्ड सरफेस एरिया काढायचा आहे, तो आपण नंतर बघू. सगळ्यात आधी आपण व्हॉल्यूम कसा याचा काढायचा ते बघूया. आता ह्या क्वेश्चनसाठी फॉर अ कोन जे दिलंय ते लिहून घेऊया. So for a cone, diameter is given. So diameter is given to be 7.2 meter. पण ह्या कोनच्या जे काही फॉर्म्युले आहेत त्याच्यामध्ये कुठेही आपल्याला डायमीटर वापरायचं नाही. डायमीटर आपल्याला कुठंच लागत नाही, आपल्याला प्रत्येक वेळ लागते ती रेडियस. सो फॉर अ कोन वी हॅव टू फाइंड रेडियस. आणि जर आपल्याकडे डायमीटर असेल तर त्याच्यावर रेडियस विच इज डिनोटेड बाय आर वी कॅन फाइंड इट. we always know that radius is always half the diameter. म्हणजे डायमीटर जो असतो त्याच्या हाफ रेडियस असते. मग डायमीटर 7.2 असेल तर रेडियस त्याच्या हाफ म्हणजेच 3.6 मीटर्स असणार आहे. म्हणजे रेडियस आपल्याला मिळाली. त्याच्यानंतर हाईट दिलेली आहे, तर ते लिहून घेऊया. ज्यावेळेला हाईट असा उल्लेख असतो त्यावेळेला ती आपण परपेंडिक्युलर हाईट असंच गृहीत धरायचं आहे, विच इज गिवन टू बी 2.1 मीटर. सो इट इज 2.1 मीटर.
व्हॉल्यूम काढायला आपल्याला हेच दोन व्हेरिएबल्स लागतात, आर आणि एच, जे आपल्याकडे आहेत. त्याच्यावरून आपण व्हॉल्यूम काढू शकतो. सो वी हॅव द फॉर्म्युला फॉर व्हॉल्यूम ऑफ अ cone, and the formula is 1/3 pi r square into h. ह्याच्यात व्हॅल्यू सबस्टिट्यूट करूया. 1/3 into व्हॅल्यू ऑफ pi is given to be 22/7. तर pi ची व्हॅल्यू आपल्याला 22/7 दिलेली आहे. into r square, रेडियस इज 3.6 आणि त्याचा स्क्वेअर आहे, त्यामुळे ते दोन वेळा घेऊया. 3.6 into 3.6, त्यांचा गुणाकार करू. into h, h is the height which is 2.1. मग इथे आता आपण भाग घालूया. 7 न जर भाग घालवला 2.1 ला, तर पहिल्यांदा शून्याचा भाग जाईल, कारण 2 ला भाग जात नाही. डेसिमल घेऊया आणि 7 त्रिक 21. सो वी गेट हिअर द व्हॉल्यूम ॲज, शिल्लक काय काय राहील बघा. इन द न्यूमरेटर वी हॅव 22 into 3.6 into 3.6 into 0.3 divided by, डिनॉमिनेटरला फक्त 3 शिल्लक राहील. 3 into 1 that's 3. मग इथं आपण जर 3 न भाग घालवला तर 0.1 चा भाग जाईल, आणि ह्या सगळ्यात जर आपण गुणाकार केला 22 into 3.6 into 3.6 into 0.1, the product would be 28.512 सेंटीमीटर क्यूब, कारण आपण हा काढतोय व्हॉल्यूम, आणि व्हॉल्यूम हा नेहमी क्यूबिक सेंटीमीटर किंवा क्यूबिक मीटर असा असतो. सो दिस इज द व्हॉल्यूम ऑफ अ क्यूब अँड दिस इज द आन्सर ऑफ द फर्स्ट क्वेश्चन. तर हे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालं. आता दुसरा प्रश्न. इथं प्रश्न असा आहे, इफ इट इज टू बी कव्हर्ड बाय अ पॉलिथिन इन रेनी सीझन, जर ते आपल्याला पॉलिथिन कव्हर करायचं असेल तर किती पॉलिथिन शीट लागेल, असा एक प्रश्न मगाशी आपल्याला विचारला होता. कॉस्ट काढायची होती, त्यावेळेला आपण टोटल सरफेस एरियाचा फॉर्म्युला वापरला होता. पण हा कोनिकल शेप आहे, त्याचा सर्क्युलर बेस जो आहे तो कधी आपण पॉलिथिन कव्हर करत नाही, त्यामुळे तो सर्क्युलर बेस आपण विचारात घ्यायचा नाही. आपण फक्त हा बाजूचा एरिया जो आहे किंवा बाजूचा कर्ड सरफेस एरिया तेवढाच विचारात घ्यायचा. म्हणजे इथं फॉर्म्युला आपल्याला कर्ड सरफेस एरियाचा वापरायचा आहे. इथं जर टोटल सरफेस एरियाचा फॉर्म्युला वापरला तर उत्तर आपलं चुकण्याची शक्यता आहे. त्यामुळं इथं आपण इथं हा फॉर्म्युला वापरायचा आपण कर्ड सरफेस एरिया. त्यामुळे कर्ड सरफेस एरिया आपण काढूया. मग तो कर्ड सरफेस एरिया काढण्यासाठी तिथं आपल्याला फॉर्म्युला वापरायचा आहे पाय आर एल. आता ह्या पाय आर एल मध्ये लागणारे सगळे व्हेरिएबल्स आहेत का आपल्याकडे, ते पहिला बघूया. पायची व्हॅल्यू दिलेली आहे, आर रेडियस ती सुद्धा आहे, एल म्हणजे स्लॅन्ट हाईट मात्र नाही. मग ती पहिल्यांदा काढून घ्यावी लागेल, तरच हा फॉर्म्युला वापरू शकतो. मग ती स्लॅन्ट हाईट काढण्यासाठी आपल्याकडे आर आहे, एच आहे. जर एल, एच आणि आर ह्या तीन पैकी कुठलेही दोन आपल्याला दिले असतील तर त्याहून तिसरी गोष्ट किंवा तिसरं व्हेरिएबल आपण काढू शकतो. मग इथं आपल्याला स्लॅन्ट हाईट काढायला वी हॅव टू यूज द रिलेशन बिटवीन एल, एच अँड आर, दॅट इज एल स्क्वेअर इज इक्वल टू एच स्क्वेअर प्लस आर स्क्वेअर. मग एच म्हणजेच हाईट 2.1 दिलेली आहे, सो 2.1 ब्रॅकेट स्क्वेअर प्लस आर स्क्वेअर दॅट इज द रेडियस इज 3.6 square. 2.1 square, its square is 4.41 plus 3.6 the square, it is 12.96. जर यांचा गुणाकार केला तर एवढा येईल. आता या दोन्हीची बेरीज जर आपण केली तर ती येईल 17.37 and that is equal to L square. आता व्हॅल्यू आपल्याला L ची पाहिजे आणि इथं आपल्याला L square मिळाले. मग त्यावरून जर व्हॅल्यू L ची आपल्याला काढायची असेल तर दोन्ही बाजूचं स्क्वेअर रूट घ्यावं लागेल. So square root of L square is L and square root of 17.37 हे परफेक्ट स्क्वेअर नाही, त्यामुळे ह्या क्वेश्चन मध्ये आपल्याला ही व्हॅल्यू दिली होती. स्क्वेअर रूट ऑफ 17.37 इज 4.70. त्यामुळे ही L ची व्हॅल्यू घ्यायची आपण 4.70 सेंटीमीटर. आता आपल्याला L मिळाले म्हणजे स्लॅन्ट हाईट मिळाली. आणि आता आपण जो दुसरा क्वेश्चन आहे त्या प्रश्नाचं उत्तर मिळवू शकतो की आपल्याला काढायचं आहे कर्ड सरफेस एरिया. सो फॉर्म्युला फॉर कर्ड सरफेस एरिया ऑफ अ कोन इज इक्वल टू, and the formula is pi r l, pi into r into l.
So value of pi is 22/7. Radius is 3.6 into L. We have just found to be 4.17. तर हे आपण 22 into 3.6 into 4.17 divided by 7 हे पूर्ण कॅल्क्युलेशन केलं तर आपल्याला उत्तर मिळेल 47.18 मीटर स्क्वेअर. सॉरी, इट्स नॉट सेंटीमीटर. इथं सुद्धा हे 4.17 मीटर मिळेल. इथं सुद्धा सेंटीमीटर क्यूब नाही तर मीटर क्यूब मिळेल. तर हा आहे कर्ड सरफेस एरिया ऑफ दिस ट्रायपॉड. तर अशा पद्धतीनं आपण ह्या तिन्ही प्रश्नांची उत्तर मिळवली. पहिल्यांदा आपण व्हॉल्यूम काढला, त्याच्यामध्ये आर आणि एच वापरलं आणि कर्ड सरफेस एरिया काढण्यासाठी एल आपल्याला मिळवावं लागत होतं, जे आपण हे रिलेशन वापरून पहिल्यांदा एल ची किंमत काढून घेतली आणि ती याच्यामध्ये सबस्टिट्यूट केली. तर हे काही क्वेश्चन होते फ्रॉम द प्रॅक्टिस सेट 9.2 फ्रॉम द टॉपिक सरफेस एरिया अँड व्हॉल्यूम क्लास 9th मॅथ्स पार्ट 2. पुढच्या लाईव्ह सेशनमध्ये आपण पुढचा एखादा प्रॅक्टिस सेट घेऊया, त्याच्यामधली उदाहरणं याच पद्धतीने सोडूया. ठीक आहे, तर हा सेशन आपण इथं थांबूया. थँक्स फॉर वॉचिंग.